डोळ्यांना सात हातांची, डोळ्यांना आस उद्याची। आरोग्य सेवेच्या माध्यमातून 50,000 कुटुंबांना दत्तक घेऊन आरोग्य सेवा देण्याचं पुरवण्याचं काम त्यांनी आजपासून सुरुवात केलेली आहे। हातांना सात हातांची, डोळ्यांना आस उद्याची, दर्जादा खवतो आमचा सगळ्यांना जागा त्यांची। दिसते का अवती भवती आमच्या नावाची शक्ती, घुमतो जय घोष आमचा साऱ्यांच्या होठावर ही जान। आम्ही अनुशान आम्ही अभिमान आम्ही धुमशान आम्ही लख लख तो आमच्या। इथं 50,000 लोकांच्या आरोग्याची काळजी घेण्याचा निर्णय रमेश अप्पांनी या ठिकाणी घेतला। 60 वर्षात ह्या लोकांची सत्ता होती, या काँग्रेसच्या लोकांची सत्ता होती। एका तरी माणसासाठी आरोग्यासाठी रुपये खर्च केलाय का यांना विचारा तुम्ही। काम करत असताना मी तुम्हाला सांगितलं की माझ्याकडे कुणी प्रस्ताव येत नाही, माझ्याकडे मोठा बागायदार नाही, माझ्याकडे कुणी चार चाकीवाला नाही, पण माझ्याबरोबर सर्वसामान्य माझा कार्यकर्ता आहे, गरीब कार्यकर्ता आहे, तो माझ्याबरोबर स्वाभिमानाने माझ्याबरोबर लढाई लढतोय आणि त्यांच्या स्वाभिमानाची लढाई मी गेले 15 वर्ष या मतदारसंघात लढतोय। आपल्या देशामध्ये मतदानाच्या बाबतीत असंच घडतं, जातीचं पातीचं बीज रोवलं जातं आणि त्यावेळी आपल्याला आव्हान केले जातात, हा या जातीचा याला मतदान करू नका, तो त्या जातीचा त्याला मतदान करू नका। पण तुम्ही या जाती पातीच्या बोलतापांना बळी पडायचं कारण नाही। मग का मराठा तरुणांना आरक्षणासाठी आंदोलन करावं लागलं? का माझ्या मराठा तरुणांनी नाकारलं एखाद्या नेत्याला येऊ दिलं नाही? तुमची लेख पंकजा मुंडे मराठा आरक्षणाच्या मोर्चाला सामोरं गेली आणि सांगितलं की आम्ही तुम्हाला आरक्षण देणार।